रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी सालग्राम। सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी सालग्राम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। भद्रगिरीश्वर सीताराम भक्तजन प्रिय सीताराम। भद्रगिरीश्वर सीताराम भक्तजन प्रिय सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम। जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। कोंकणी ट्रांसलेशन। हे रघुपती, हे रघुवंशजा, हे रामचंद्र राजा, हे पतित पावन, हाव तुगेले स्तुती करता। मेघश्याम वर्ण ಅಂತ ಶಿಲತ तुगेल सुंदर अर्चा विग्रह। तुळसी देवी कनी सालिग्राम शिलाकून गंगा माईक स्तुती करत हाव। हे मंगळकारी गिरीशा, हे सीताराम, हे भक्तजन प्रिय जावना श्री सीताराम, हे जानकी रमण, हे सीताराम, हे रघुवंश जात सीताराम, हाव तुगेले स्तुती करता जतलस। हरे कृष्ण। हरे कृष्णा हरे कृष्णा. भक्तीचंद कोण सांगलास माताजी तुम्ही तुम्ही वॉइस चंद असं भारी लायक असं युट्यूब ऐकल तुम्ही हा पद सांगेल ह्यांची भारी चंद कोण सांगेल असं तुम्ही तत्वळी येऊन सेव दिया माताजी तुम्ही आमगे प्रतीची सेकंड्स थर्स ते असता नॉर्मली खंयचे थर्स खंयचे वीक अंतू खंयचे वीक अंतू हे नम्मिले एकादशी पारायण असना ते नेक्स्ट वीक अंतू आमगेल असतं. ओके माताजी. हरे कृष्णा. ब्यूटीफुल सिंगिंग. हरे कृष्णा. भगवत पूर्ण कोंकणी टीमा तुमका धन्यवाद. सेव ओके दिलेला. ओके हरे कृष्णा. थँक्यू. हरे कृष्ण. आता मी नेक्स्ट सेक्शन आवच्या नेक्स्ट सिंगराक ताजे पुढे एक स्पेशल एक्स्ट्राऑर्डिनरी केलो कಡೆ इव्हेंट्स हांव जस्ट सांगूक ट्राय करता. आम्ही रामदेवान शिवल धनुष्य कशी एक बालकांड ಅಂತ तुम्ही ऐकून असे पुरो हिंग जन कल्कोट इतले जन वॉरियर्स असतात त्यांनी फेल जातात ते उकळचेक जाल्यार शिवाल धनुष उकळचेक जाल्यार आमगेले रामदेव कशे करता एफर्टलेसली ते उकळता आणि ते त्यांनी ताका हे स्ट्रिंग बांधूचे गेले तेन्ना ते ब्रेक वर जाता तशी आम्ही हे पळयत देव ऑलरेडी डिक्लेअर करता असं हांव धर्म स्थापन करूक हांव येता असं तशी म्हण आम्ही हांगा आलोचन करीत तशींची देव तंगिले अन्नाले एक हे कने वर्ड वरोच कथीर तशीची तंगिले कैकेयी मातान डिमांड केलेले तू एक्सायला वस का म्हणून तशी ते त्यांनी राईटफुल हायर ते प्रिन्स त्यांनी किंग दवचेक राईटफुल कल म्हळ्यार तो एल्डेस्ट दलरीची ताणे रेस्पेक्ट दिवन अन्नाल उत्तर वर्क अन्नाले आणि कैकेयी माताले डिमांड असं ते हा फुलफिल करका म्हणून एक थोडे वरे आलोचन करनशी रामदेव जस्ट कशी आमक हाजेनी लेखत की जस्ट डिटॅच जाता तो कोरोनेशन दावका आशिल्लें ते जस्ट सोण
त्यांनी हकवत ती कने अरण्य वतती तो आमकां कळत की कशी एक रिनाउन्सिएशन करीत आमी एक रायचियसनेस ट्रुथफुलनेस रामदेवाले मिरसून कडिना म्हणून सांगले पडटी न्ही सो तशी आमी ह्यान तो हे देवान हे एक लीला तो आमी पळयत कशी एक आमी डिटॅच्ड आसता खंयचे विशयांनी म्हणून आमकां कळटा हरे कृष्णा आता नेक्स्ट आमी कीर्तन वचा ते कीर्तन सांगू येता आसा ती माया नायक माताजी मुंबई तुकुन तांणी राघवाष्टकम सांगता ती त्यांची संस्कृत आसा फर्स्ट माताजी पद सांगून ती मागीर हांव ताजे ट्रान्सलेशन सांगता हरे कृष्ण माताजी प्रणाम्स माताजी तुम्ही स्टार्ट करीत हरे कृष्ण माताजी आयक पडटलो यस राघवाष्टकम् राघवं करुणाकरं मुनिसेवितं सुरवन्दितं जानकीवदनारविन्ददिवाकरं गुणभाजनं बालिसूनुहितैषिणं हनुमत्प्रियं कमलेक्षणं यातुदानभयङ्करं प्रणमामि राघवकुञ्जरं मैथिलीकुच भूषणामल नीलमौक्तिकमीश्वरं रावणानुजपालनं रघुपुङ्गवं मम दैवतं नागरीवनिताननोज बोधनीयकलेवरं सूर्यवंशविवर्धनं प्रणमामि राघवकुञ्जरम् हेमकुण्डलमिण्डितालमलकण्ठदेशमरिन्दमं शान्तकुम्भमयूरनेत्रविभूषणेन विभूषितं चारुनूपुरहारकौस्तुभ कर्णभूषणभूषितं भानुवंशविवर्धनं प्रणमामि राघवकुञ्जरम् दण्डकाख्यवनेरतामर सिद्धयोगिगणाश्रयं शिष्टपालनतत्परं धृतिशालिपार्थकृतस्तुतिं कुम्भकर्णभुजाभुजङ्ग विकर्तने सुविशारदं लक्ष्मणानुजवत्सलं प्रणमामि राघवकुञ्जरम् केतकी करवीरजाति सुगन्धिमौल्यसुशोभितं श्रीधरं मिथिलात्मजा कुचकुङ्कुमार्णवक्षसं देवदेवमशीषभूत मनोहरं जगतां पतिं दासभूतदहापहं प्रणमामि राघवकुञ्जरम् यागदान समाधिहोम जपादिकर्म करैर्द्विजै वेदपारगतैर्हर्निशमादरेण सुपूजितं ताटकावद हेतुमङ्गद तातवालिनिषूदनं पैतृपूजितपालकं प्रणमामि राघवकुञ्जरम् लीलयाखरदूषणादि निशाचराशुचिनाशनं रावणान्तकमच्युतं हरियुथ कोटिगणाश्रयं धीरजाननम् अम्बुजाङ्घ्रियुगं हरं भुवनेश्वरं
सुसूक्षितास्त्रकलापमायतलोचनम् चारुहासमनाथ बन्धुमशेषलोकनिवासिनम् वासवादिसुरारिरावण शासनं च परां गतिम् नीलमेघनिभाकृतिं प्रणमामि राघवकुञ्जरम् राघवाष्टकमिष्टसिद्धिदमच्युताश्रयसाधकम् मुक्तिभुक्तिफलप्रदं धनधान्यसिद्धिविवर्धनम् रामचन्द्र कृपाकटाक्ष तमादरेण सदा जपेत् रामचन्द्र पदाम्बुजद्वय सन्ततार्पित मानस राम राम नमोऽस्तु ते जय रामभद्र नमोऽस्तु ते रामचन्द्र नमोऽस्तु ते जय राघवाय नमोऽस्तु ते देवदेव नमोऽस्तु ते जय देवराज नमोऽस्तु ते वासुदेव नमोऽस्तु ते जय वीरराज नमोऽस्तु ते वासुदेव नमोऽस्तु ते जय वीरराज नमोऽस्तु ते वासुदेव नमोऽस्तु ते जय वीरराज नमोऽस्तु ते हरे कृष्ण हरे कृष्णा हरि बोल माताजी हाजी ट्यून म्हाका खंयची घालची म्हणून कळनी तुम्ही इतकं सुपर ट्यून घाला म्हणून सांगल्यार आणि ब्युटिफुली तुम्ही सिंगर केन्ना येवन सेवा दिता ती आणि हाजी ट्यून मरे इतकं सुदिंग आस म्हळ्यार भारी खुशी जाल माताजी ब्युटिफुल तुम्ही ताजी ट्यून घाला अनंत अनंत धन्यवाद माताजी भगवत पुराणा कोंकणी टिमा तकून केन्ना अशी सेवा दिता ती अशी केन्ना येवका म्हणून हांव तुमले रिक्वेस्ट करता हरे कृष्णा माताजीन कितले चंद कोण पद सांगले ताजेता हांव ट्रान्सलेशन सांगूक ट्राय करता रघुवंशाचे श्रेष्ठ करुणानिधी ऋषी आणि देवतल प्रिय हनुमंतल प्रिय तशीची अंगदल हितैषी राक्षस वर्गाक भय दित तसलो राघवक हांव नमन करता सीताल हृदयंतु बेसिलो रावणाल तಮ್ಮ विभीषणाक रक्षण केलालो कोण सर्वश्रेष्ठ रघुवंशाच्यो आसकी कोणाल तोंड भारी चंद तावरे फुला म्हणक आसकी तसल रघुवंश श्रेष्ठाक हांव नमन करता शत्रुल विरुद्ध जय घेतालो चंद पाया गेजे कौस्तुभ माले घाल घेतालो तशींची रघुवंश श्रेष्ठाक हांव नमस्कार घालता दंडकावानंतू तपस करताले सिद्ध पुरुषांक योगिंक आश्रय दितालो शिष्टजनाल पालन करतालो कुंभकर्णाल हात छेद करची तसल शक्य आशिलो लक्ष्मण आणि वरलेले भावा वैरी प्रीती दाखयतालो रघुवंश श्रेष्ठाक हांव नमस्कार घालता केदकी करवीर इत्यादी सुगंधित फुलाचे माळ धारण केलेलो आणि धनी जावन आशिलो श्रेष्ठांत श्रेष्ठ पुरा प्रपंच देव भक्ताले भय दूर करतालो रघुवंश श्रेष्ठाक हांव नमस्कार घालता वेदशास्त्र पारंगत आशिल्ले ब्राह्मण निरंतर विध जावन तुगेल प्रार्थना करता ती ताटकील वध केलेलो अंगदल आनु मळरी वालीक मान काढलो रघुवंश श्रेष्ठाक हांव नमस्कार घालता खर आणि दूषण तसल राक्षसल नाश केलेलो रावणाक मारनु जय घेतिलो लक्षांतर वानराने आधार स्तंभ जावन आशिलो कमल लोचन आणि रघुवंश श्रेष्ठ आशिलो महापुरुषाक हांव नमस्कार घालता तशींची कौशिक मुनिले अश्वशस्त्र तरबेती घेतिलो आणि चंद दोळ चंद आशिलो तोंड भारी चंद कमल नयन आशिलो निर्भाग्यले स्नेह करतालो प्रपंच पुरा वस्तुंत वास करतालो इंद्र तसल देवतेक आणि रावण तसल राक्षसंक आಳ್विक करतालो रघुकुल श्रेष्ठाक हांव नमस्कार घालता रामचंद्रले चरण कमलांतू सतत राघवाष्टक पद जप करचे हे प्रार्थना आध्यात्मिक परिपूर्ण दिता मोक्ष दिता आणि आमगेले संपत्तू आणि आस्ती वर्धन जाता हे दोषरहित श्रीरामाल सामिप्य ते
घेवच मार्ग जावन आस. हे रामा तुक नमन करता. कीर्तिवंत रामचंद्राक नमस्कार घालता. रामचंद्रा तुक जय जयकार करता. राघवा हांव तुका नमन करता. श्रेष्ठांत श्रेष्ठ देवतल अधिपती तुका हांव नमस्कार घालता. हे वासुदेवा तुका हांव नमन करता. हे योद्ध श्रेष्ठा तुका हांव नमस्कार घालता. हरे कृष्ण. माताजीन किती चंद कोण ब्युटिफुली सिंग करले आस. आता मी थर्ड कीर्तन या वच्या. सो हे सांगू येता आसती शैला प्रभू माताजी तांणी शारजातून जॉईन जाता आसती रामाष्टकम सांगता आसती. हे पद बरेला मुरारी गुप्त स्वामीन. तशी कृष्ण चैतन्य चरिता म्हणजे बुकातून अडॉप्ट केला संस्कृत लँग्वेजर हे. तशींची माताजी तुम्ही स्टार्ट करेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे रामाष्टकम कृष्ण चैतन्य चरिता बुकातून काढला. मुरारी गुप्ता यांनी विरचित केलेला. हाजी एक अनुवाद सांगूक हांव प्रयत्न करता. सुर्वेपद्यांतू श्रीरामचंद्राले मुखारविंदाचे वर्णन केला. शोभायमान जावन आशिल्ले मणियुक्त किरीट, उदय जावचे गुरुग्रह आणि शुक्रग्रहावरी आसची 2 कर्णकुंडल, निष्कल्मश जावन आशिल्ले चंद्रालवरीची निर्मल मुखारविंद आशिल्ले त्रिलोक गुरु श्रीरामाक हांव केन्ना पूज करता. दोन्ही पद्यांतू श्रीरामचंद्राल नेत्र, ओंट, नाक, मंदहासाचे वर्णन केला. उठे तांतागेल कमल नयन, उदय जावचे सूर्याल किरणावरी अस. बिंब फलावरी रक्तवर्ण आसचे सुंदर ओंट, हे दांताक चंदुकोर्नु दांपिला. सुंदर नाक, मनमोहक सुंदर मंदहास, शीतल श्वेत रश्मी आसचे चंद्र समेत स्वल्व तशे करता. असले त्रिलोक गुरु श्रीरामाक हांव सदैव पूज करता. तिन्नी अंतू तेगेले गळ्याचे वर्णन केला. कंबुखंड म्हळ्यार शंखांतू आसिलवरीची वर्तुलाकाराचे रेखेंतनी आसची गळो. कमल पुष्पाचे पाकळीवरीची कमल पुष्पावरी आसचे कोमल शरीर, तशीची प्रकाशमान जावन आसचे मोत्यांनी केल्लेले बंगाराचे कंठहार, हे मिंचू आनी बेळ्ळकीचे समूह ओटूची जलपूरित मोडावरी दिसता. तसले त्रिलोक गुरु श्रीरामाक हांव सर्वदा पूज करता. चार्यांतू सीतादेवीर वर्णन केला. एक हातांतू कमल सहस्र पाकळी आसचे कमल पुष्प, हे सहस्र पाकळीचे कमल पुष्पांक आणि 5 कोमल कमल पाकळीचे वरी आसचे दिसचे बोटान धरलेले. आणि तप्त कांचनावरी शोभायमान जावन आशिल्ली सीतादेवी कोणाल लागी आसकी. तसले रघुवंशाचे श्रेष्ठ रघुरामाले हांव सतत जावन भजन करता, पूज करता. पंचांत लक्ष्मणाल वर्णन केला. श्रेष्ठ धनुर्धर, उज्ज्वल सुवर्ण वर्णयुक्त शरीर, ज्येष्ठाले म्हणजे ज्येष्ठ श्रीरामाले सेवेंतू सदा तत्पर जावन आस. आभूषणांतू आसिलो शेष म्हणू धाम आवासस्थान जावन आसिलो. कोणाल नाव लक्ष्मण म्हण की, तसले लक्ष्मण कोणाल मुखार आस की. तसले 3 जगताचे गुरु श्रीरामाक हांव नित्य पूज करता. संचेंतू कोण राघवेंद्र म्हणजे रघुवंशाचे श्रेष्ठ, रघुकुलाचे सिंधू, अमृत किरण आसिल चंद्रावरी अस. मारीच्या राक्षस सुबाहू म्हणजे राक्षसांक मारनू विश्वामित्रान तागेल पूर्वजां खातीर केल्लेले यज्ञाक रक्षण केले. तसले त्रिलोक गुरु श्रीरामाक प्रतिनित्य नमस्कार करता, पूज करता. 7चे पद्याचेर कोणे खरा ऋषिरा कदंब राक्षसांक तांगेल सैन्य समेत मारून काडले. श्री दंडकानन दूषण रहित भयरहित केले. वालीक मारनू सुग्रीवाल मैत्री केले. दशमुख रावणाक मारलेले. असले रघुवंशाचे श्रेष्ठ राघवाक हांव पूज करता, नमस्कार करता. 8 धनुस बिल्लू भग्न कोर्नू जनकात्मजा जनक महाराजल धुव सीतेल ಒಟ್ಟು विवाहोत्सव विधी केले. नंतर मार्गांतू भार्गवेंद्राक म्हणजे परशुरामाक जयसून ककुत्त म्हणजे सूर्यवंशाचे श्रेष्ठ महाराज दशरथाक कुश दिलेलो.
तसले 3 लोकाचे गुरु श्री रामचंद्राक हांव अनुदिन अनुक्षण पूज करता, भजन करता, आराधन करता आणि नमस्कार करता. हरे कृष्णा. हांव हें सांगूक प्रयत्न करता. राजत् किरीटमणिदीदिति दीपितांशम् उद्यत् बृहस्पति कवि प्रतिमे वहन्तम् द्वे कुण्डलीकरहितेन्दु समानवक्त्रम् रामं जगत्त्रय गुरुं सततं भजामि. उद्यद्विभाकरमरीचि विबोधिताब्ज नेत्रं सुबिम्बदशनच्छदचारुनासम् शुभ्रांशुरश्मिपरिनिर्जितचारुहासम् रामं जगत्त्रयगुरुं सततं भजामि. तं कम्बुकण्ठमजमम्बुजतुल्यरूपम् मुक्तावलीकनकहारधृतं विभान्तम् विद्युत्वलाकगणसंयुतमम्बुदं वा रामं जगत्त्रयगुरुं सततं भजामि. उत्तानहस्ततलसंस्तसहस्रपत्रम् पञ्चच्छदाधिकशतं प्रवराङ्गुलीभिः कुर्वत्यशीतकनकद्युतियस्य सीता पार्श्वे स्थितं रघुवरं सततं भजामि. अग्रे धनुर्धरवरः कनकोज्ज्वलाङ्गो ज्येष्ठानुसेवनरतो वरभूषणाढ्यः शेषाख्यधामवरलक्ष्मणनामयस्य रामं जगत्त्रयगुरुं सततं भजामि. यो राघवेन्द्रकुलसिन्धुसुधांशुरूपो मारीचराक्षससुबाहुमुखान्निहत्य यज्ञं ररक्ष कुशिकान्वयपुण्यराशिं रामं जगत्त्रयगुरुं सततं भजामि. हत्वा खरत्रिशिरसौ सगणौकबन्धम् श्रीदण्डकाननमदूषणमेव कृत्वा सुग्रीवमैत्रमकरोद्विनिहत्य शत्रुं तं राघवदशमुखान्तकरं भजामि. भङ्क्त्वा पिनाकमकरोज्जनकात्मजाया वैवाहिकोत्सवविधिं पथि भार्गवेन्द्रम् जित्वा पितुर्मुदमुवाह ककुत्थवर्यम् रामं जगत्त्रयगुरुं सततं भजामि. श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम दशरात्मज राम राम श्रीराम राम कौसल्यासुत राम राम श्रीराम राम सीतापति राम राम श्रीराम राम भरत प्रिय राम राम श्रीराम राम लक्ष्मणाग्रज राम राम श्रीराम राम हनुमत्सेवित राम राम श्रीराम राम राघव राजा राम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरी बोल माताजी. किती छंद कोण सांगलाय तुम्ही एक तक ट्यून घालनो भारी छंद कोण सांगिलास माताजी. रिअली धन्यवाद. भगत पुराण कोंकणी तुकुनो अनंत अनंत धन्यवाद करता तुमका. तुम्ही प्रतिपटी येऊन आमकां सेवा करचे असं आम्ही कीर्तन टीमाक भरती धन्यवाद माताजी. अशी मुखासून मरे आमकां सपोर्ट करता म्हणून हांव तुमगेले रिक्वेस्ट करता. हरे कृष्णा. प्रणाम माताजी. आता आम्ही
हांव तावळ सांगेल म्हणके ಕೆಲವು सिच्युएशन आमी घेतले री आता रामान कदंब म्हणजे एक डिमनाक वधक करता ते कशी राम आणि लक्ष्मण ताका जिवंत बरी करता ती सो तो ऍक्च्युली एक यक्ष जावन आसता ते कनकी कर्स जावन न्हू तो डिमन जावन आसता सो रामाला एक असल एक हाजे निमित्त ताका कोण म्हणटा ती मोक्ष मेळटा हागे डिवायन टच निमित्त रामाले सो आमी अशें की आमी काय डिमन न्ही न्हय तर तशी आमी अशें की देवाले वयर भरवस दवरून घेवका आनी तो गॅरंटी आमकां पळोवन घेता आमकां मोक्ष दितालोच आमी आमगेले कसं एक चांग असतं त्यांची देवाक इष्ट न्हय देव त्यांची पळोवन घेता हांकां चांग दवका हांनी मागेले सेव करता तशी खंयची एक ताका कसं एक फेसिलिटी जाय की देव आमकां प्रोवायड करता आसता सो हॅव फेथ इन गॉड म्हण सांगता पळय तशी ताण कसं न्ही एक आमी जिवन तूं कसं न्ही आयले रे बरें अशी लेखा की राक्षसक तो मोक्ष तितके आफ्टर ऑल हांव मनुष्य न्हय तितलं कांय वायट आसना ती तशीची आमी नेक्स्ट सीताले ऑब्जेक्शन म्हळ्यार तांकां किडनॅप करून आसतना राम कशी एक ह्युमन म्हणक ग्रीफ करता जाले री ते तांगेले डिवायन एक रिजॉल्व करूक आनी तिका रेस्क्यू करूक रावणाक पनिश करूक वरे तितलेची तितलें मायट आसता तांगेले तांणी अनस्टॉपेबल आसता ती तांणी पुरा कडेरी हनुमंत सकड मेळ न्हू सकड तांणी एक कोर्ण कडेन फायट वरे करता तशें निमित्त आमी आनी तुका कसं लेख घेता बा म्हण सांगलें खंयचेय एक सिच्युएशन तूं आमकां आमी काय कोणी किडनॅप जावचे तितलें काय कश्ट ना देवाक कष्ट चुकील ना की म्हळ्यार तें पुरो लिहिला आमी पळय आमी हें पुरो सांगून आमी एक गुणगान करतना आमकां एक देवाले विशय आमी उलयता ती ते देवाला कृप मेळटा ताजेनी सो आमी खंयचेय सिच्युएशन अशें लेखीत लेखीत की धैर्यारी ओके हाडना हें आयलेलें आसा इवन देवाले इच्छेर अशें पुरो तो आमी कर्मा निमित्त अशें नशें पुरो म्हण तशी लेखून आमी मुखार सरू नेक्स्ट कसं करचें हें सिच्युएशनाक म्हूण आलोचन करचें सो आतां नेक्स्ट आमी कीर्तनिया कापया नेक्स्ट कीर्तनिया आमगेल मध्य सहर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी हांणी बेंगलोर जॉइन जाला हांणी राम कहो घनश्याम कहो ते पद सांगता आसा ती आनी हे ट्रेडिशनल पद आज हांणी कोंकणी सांगतात काही हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा प्रणाम्स हरे कृष्णा आजी आमची गेले रे हाचे ट्रान्सलेशन त्याच टोन अरेंज म्हणके बरेला देवाला अनुग्रह रे फर्स्ट टाइम म्हण ट्राय करतास राम म्हणा घन श्याम म्हणा तुम्ही जय म्हणा सीताराम क्रे राम म्हणा घन श्याम म्हणा तुम्ही जय म्हणा सीताराम क्रे आयसु दिसा दिसा उणे जातस्मो जय म्हणा घनश्याम क्रे तुगले आयसु दिस उणे जातस्मो जय म्हणा घनश्याम क्रे राम म्हणा घन श्याम म्हणा तुम्ही जय म्हणा सीताराम क्रे मधुर मधुर जगाचे स्वप्नांतू तुवे जन्म व्यर्थ केले मो केतना कै तुगले मन मंदिरांतू हरिक धारण करनिमो अशी तशी म्हणू जीवन गेले व्यर्थ केले म्हण चिंते नामुरे राम म्हणा घन श्याम म्हणा अतपुणी जय म्हणा सीताराम क्रे हेजे री पाप केले नवे इंद्रिया सुख माक्षी दावनू केतनक वै सत्संगांतु वचुनो हरिले गुणगान केल्लावे फट्टी देहाचे फट्टी मायेचे तू गुलाम कसला जल्लो रे राम म्हणा घन श्याम म्हणा अतपुणी जय म्हणा सीताराम क्रे
राम म्हणा घन श्याम म्हणा आतपुणी जय म्हणा सीतारामाक्रे हड्ड मासाचे ते हरे तुगले आज की फल्ल्यास नामुरे हस्ती गोडो घर पंगर कसने तुगे लोटू येणारे हे चमक गिमा हे चलक चलत काय प्रयोजन नामुरे राम म्हणा घन श्याम म्हणा आतपुणी जय म्हणा सीतारामाक्रे तुगले मोगाचे ते नश्वर देह मातीचे एक कूड कोरे चारी दिसाचे जीवन तू कसला भ्रमेरी पोणू आस्कारे आतपुणी ध्याननी भजन करी राधे श्याम नावा घेया रे राम म्हणा घन श्याम म्हणा आतपुणी जय म्हणा सीतारामाक्रे राम म्हणा घन श्याम म्हणा आतपुणी जय म्हणा सीताराम रे आयसु दिसा दिसा उणे जातस्मो जय म्हणा घन श्याम रे राम म्हणा घन श्याम म्हणा तुम्ही जय म्हणा सीतारामाक्रे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण माताजी तुम्ही राम कहो घन श्याम कहो ते एक पद हिंदी रशिले ते तुम्ही आराम से कशी एक आमची केलं ट्रान्सलेट केलं म्हणून म्हाका कळणी भारी व्हेरी टॅलेंटेड माताजी पुरा हंत तुम्ही सेव दिता ती इन कंप्युटर असो कने ट्रान्सलेशन असो पद सांगचें तसो भागवतम बुक्स पुरा इच्छें तसो ती डिस्ट्रीब्यूट करचें तसो पुरा हंत माहिर बहुत बहुत धन्यवाद माताजी भरती चंद कोण तुम्ही एक राग गाणं चंद कोण सांगितलं असं हरे कृष्णा तत्वळेन तुम्ही सेव दिता ते अशींच मुखासून आमकां सपोर्ट करता म्हणून हांव रिक्वेस्ट करता तुमिले भगवत पुराण कोंकणी तर्फेनी हरे कृष्णा दंडोत प्रणाम माताजी हरे कृष्णा हरे कृष्ण आता मी नेक्स्ट कीर्तन या पया पुरा नवे नवे पद सांगता आसती आम्ही आज रामनवमी स्पेशल सेलिब्रेट करता आसती तशी आम्ही आज बार छंद नवे नवे पद ऐकता आसती रामाले हरे कृष्णा सगळ्यांक धन्यवाद सांगता हांव तशींची आता वर्षा प्रशांत माताजी शारजात जॉईन जाता आसत रामाजीन का नाम हे पद सांगता आसती हे ट्रेडिशनल पद आस हिंदी लँग्वेजर आस हरे कृष्णा माताजी मी फर्स्ट ट्रान्सलेशन सांगून मागीर पद सांगता हरे कृष्णा प्रणाम्स माताजी हरे कृष्णा मिगेले आईची भजन हिंदी लँग्वेज अंतस रामाजिनका नाम है म्हणून कोणाल नाव राम की कोणाल गांव अयोध्या की असले रघुनाथाक हांव प्रणाम करता हागेल अम्मा कौसल्या देवी आणि आनु दशरथ राय असले कृपानिधीक हांव प्रणाम करता विश्वामित्राले याग रक्षण केलेलो आणि गौतम ऋषीले बायल अहल्याले शाप विमोचन केलेलो असले सीताल बमनाक हांव प्रणाम करता राज जनकाले असिले बिल्लू उक्कोळणू सीता मातेक वर्डिक जावनु अयोध्येक हाडलेलो असले सीताल बमनाक हांव प्रणाम करता अन्नाले एक वाक्य परिपालन करचे खातीर रन्ना चमकलालो आणि सीता आणि लक्ष्मणाल मोगाचो
असले शबरील मोगाच रामाक हांव प्रणाम करता। तू विष्णू अवतारो रक्षण करूक राक्षस आतंक पूरा मारले असल हनुमंताल प्राण जावन असिल रामाक हांव प्रणाम करता। रामा जिनका नाम है अयोध्या जिनका धाम है। रामा जिनका नाम है अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री रघुनाथ को मेरा बार बार प्रणाम है। बार बार प्रणाम है मेरी बार बार प्रणाम है। कौसल्या जिनकी माता है दशरथ जिनका बाबा है। कौसल्या जिनकी माता है दशरथ जिनका बाबा है। ऐसे कृपा निदान को मेरा बार बार प्रणाम है। बार बार प्रणाम है मेरा बार बार प्रणाम है। विश्वामित्र यज्ञ रखवारे गौतम नारी अहल्या तारे। विश्वामित्र यज्ञ रखवारे गौतम नारी अहल्या तारे। ऐसे करुणा धाम को मेरा बार बार प्रणाम है। बार बार प्रणाम है मेरा बार बार प्रणाम है। राजा जनक के ताप मिटाए सीता ब्याही अयोध्या लाए। राज जनक के ताप मिटाए सीता ब्याही अयोध्या लाए। ऐसे सीतानाथ को मेरा बार बार प्रणाम है। बार बार प्रणाम है मेरा बार बार प्रणाम है। पिता वचन से विपिनी सिधारे संग जानकी लक्ष्मण प्यारे। पिता वचन से विपिनी सिधारे संग जानकी लक्ष्मण प्यारे। शबरी के प्रिय राम को मेरा बार बार प्रणाम है। बार बार प्रणाम है मेरा बार बार प्रणाम है। धनुष बाण के धारन हारे राक्षस मारी कष्ट सहतारे। धनुष बाण के धारन हारे राक्षस मारी कष्ट सहतारे। हनुमान के प्राण को मेरा बार बार प्रणाम है। बार बार प्रणाम है मेरा बार बार प्रणाम है। रामा जिनका नाम है अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री रघुनाथ के मेरा बार बार प्रणाम है। बार बार प्रणाम है मेरा बार बार प्रणाम है। बार बार प्रणाम है बार बार प्रणाम है। हरे कृष्णा।
हरे कृष्णा वर्षा माताजी कितलं ब्युटिफुली तुम्ही सिंग केलं मला री ताळ दवो अथवा ताचे तुम्ही वॉइस दवो वंडरफुल सिंगिंग माताजी तुम्ही फर्स्ट टाइम येता असं दिसता आम्ही ह्या मंचांतू राईट हक्क वै फर्स्ट ओ हाजे पुढ सांगला बट विंगड ಓಕೆ ಆಮೇಲೆ ಮಂಚ ತವಳಿ ಯೋಗ ಮಾತಾಜಿ ಭಾರಿ ಚಂದ तुम्ही ವಾಯ್ಸ್ अदाव भारी दिसतं की म्युझिक लर्न केला तुम्ही म्हणून दिसतं असं सो अशींची मुखारसून येऊन आमकां सपोर्ट करका तुम्ही सेव दिवका म्हणून भगवत परणा कोंकणी तर्फे हांव तुमगेले रिक्वेस्ट करता हरे कृष्ण माताजी बट्टी चंद कोल सांगिन हरे तुमकां प्रणाम ओके हरे कृष्णा आता मी फायनल एक कीर्तनीय आसा आमगेले मध्ये हांव एक ಸ್ವಲ್ಪ इव्हेंट्स रामाले एक इव्हेंट्स कसं आमी लर्न करीत म्हणून एक सांगूक ट्राय करता अम, रामाले एक तांणी लंका कोसून युद्ध कांडांतो लंकेकोस्का म्हळ्यार फ्लोटिंग ब्रिज ते रॉक्स फ्लोट जावचे तशी तांणी एक ब्रिज बांदिता ती कशी आपा ते फ्लोट जाले रामाल जस्ट नाम बरेल निमित्त तशी आमी पळयतात इवन हे स्टोन एक नॉर्मली उदकांत तूं पडल्यार कसं जाता तें बुडकून वता वय जाल्यार एक रामाले नांव आणतो कृष्णाल नांव आणतो इतलें पावर आसा म्हण सांगल्यार ते लॉर्डल डिवाइन प्रेझेन्स आमकां रेप्रेझेंट करता तशें आमी अशें लेखीत की हरे कृष्ण महामंत्रा वरें आमी सांगताना अशें लेखा की कृष्ण लागीं बसून आयकता तशी म्हण लेखून आमी केन्नाची चांट करता म्हणून आमी हाजी नको आमी एक अंडरस्टँड करून घेवता तशींच राम लास्ट रावणाक मान काडटा युद्ध कांडान तो ग्रेट बॅटल जाता रामालय आनी रावणाल युद्धाचे खंयचे तशी खंयची युद्ध जाला आपा म्हण सांगले ताका कसं एक एग्जाम्पल ना तेंची हायेस्ट म्हळ्यार इवन कुरुक्षेत्र वार जाला जाल्यार कुरुक्षेत्र वारा पशी हांगा हे बरें वास्ट आशिल्लें सैन्य पुरा सो रावणाले आनी रामाले युद्धाचे एग्जाम्पल म्हळ्यार तेंची ताका न्ही आनी इक्वल टू समथींग म्हूण कसं न्ही ना तेंची ग्रेटेस्ट वार तशी आमी हांगा पळयता तो राम लास्ट ब्रह्मास्त्र इन्वोक करून रावणाक मान काडटा तशी आमी केन्ना अशी आलोचना करीत की रायचियसनेस आसल्यार केन्ना आमकां ताजें गेलवो आसची सो आमी कितलेय एक इवल पर्सन कितलेय पवरफुल अशें पुरो जाल्यार तागेले अंत देव अंत तागेले करताची म्हणून हाजी तुकून आमी शिकेत आता मी फायनल आमी कीर्तनीय रश्मी भट माताजी कापया ही आमगेल्यांची भगवत पुराण कोंकणी टिमान तू भरती ऍक्टिव्ह मेंबर वरे आणि नैशी आमगेले कीर्तन टिमात माताजी केलपटी अँकरिंग करता आमी कीर्तन टीम म्हणत आसतना सो तांणी श्रीराम रामभद्राश्च ते राम राम स्तोतारस्तक नाम स्तोत्रम त्या पदी सांगता आसा ती ट्रेडिशनल पद तशी संस्कृत रस हरे कृष्ण माताजी प्रणाम तुम्ही स्टार्ट करीत हरे कृष्ण हरे कृष्ण रामस्तोत्र शतनाम स्तोत्रम म्हणून सांगून आसा ताजे ट्रान्सलेशन सांगूक हांव प्रयत्न करता मस्त हॉड असते श्लोक जाल्यार हांव शॉर्ट जावन थोडे थोडे सांगूक प्रयत्न करता फर्स्ट सांगता की हे संस्कृतांत आसा श्लोक सूख दितलो शुभकर चंद्राल वरी फळफळ ಹೊಳೆವತ್ತलो आणि नित्य शाश्वत जावन आशिल्लो राम आमगेलो आणि तागेले दोळो कमला पुल्लावरीची आस म्हण सांगताची तशीची तो लक्ष्मी वासस्थान जावन आसा आणि रघुवंशाचे परम श्रेष्ठ जावन आशिल्लो श्रीराम तो म्हण सांगताची तशी जानकी येले प्रियतम जावन आसा आणि मस्त शत्रूंक तांकांनी संहार करून विजय घेतिलो तसलो राम आमगेलो आणि जनांक आश्रय दात जावन आसन आणि ऋषी विश्वामित्र तांगेले प्रिय जावन आशिल्लो शिष्य जावन आशिल्लो आणि तांणी तांगेल कोण आश्रय घेता की तांकां रक्षण करच्याक उत्सुक जावन आसा आमगेले श्री रामचंद्र म्हूण सांगताचे बलीक तागेले हांग दाखून विन्न जाल्लो आणि मस्त चंद करून उलयतलो मधुर भाशी जावन आशिल्लो सत्यानी उलयत आशिल्लो आणि सत्याक रक्षण करता आशिल्लो आणि सत्य प्रतिज्ञे बरें करता आशिल्लो आणि हनुमंताले दाखून सदा सेव घेतलो
तसल रामचंद्र म्हणून सांगताचे कौसल्य पुत्र जावन असं आणि खरं म्हणजे राक्षसाक संहार केलेलो विभीषण रक्षक जावन असं महाधनस्సు असं शिवाले शिवधनुस्సు ते मळ्ळल तसलो श्री रामचंद्र आमगेलो म्हणून सांगताचे तशीची रावणाले 7 लोकाक रावण व्यापसून आशिलो तसल रावणाले ಮತ್ತೆ संहार केलेलो आमगेले रामचंद्र देव जावन असं आणि तशीची परशुरामाले अहंकार छिद्र करून ताका नाश केलेलं असं तशी ताटक संहार बरं श्री रामचंद्रान केलेलं असं अशीची अहल्य शाप निवारक जावन असं बापसूले वचन पालन करलेलो तसल एक आमगेल श्री रामचंद्र जावन असं म्हणून सांगून सांगताची आणि तो तागेले पुरा इंद्रियांक तो विन्न जावन आशिलो खूप वरन तक नंचिन आशिल के मस्त मधुर शांत जावन आशिलो आणि मस्त सुंदर वरन आशिलो म्हणून सांगून सांगताचे तो तागेले महिमा अनंत अनंत जावन असं तागेल करुणा प्रतिरूप जावन असं तो आदिपुरुष जावन असं हसता हसताची पुराची जनाले मन विनजत आशिलो आणि मानव रूप जावन जन्मा येवन आमकां पुरा जनाक कर्तव्य पालन कशी करता म्हणून सांगून दाखयलेले तसल एक देव तो म्हणून सांगून आम्ही थंय पळवयत हरे कृष्णा आणि देवोत्तम परमपुरुष तो जावन असं तागेले भक्तांक भवसागर जावन आशिल्ले हे संसार दाखून जनन मरण दाखून भायर काढून भरतशिलो तसले परमात्माक पुरा देवतेले मूल जावन आशिल्लो तो श्री रामचंद्र जावन असं हरे कृष्णा कीर्तन सांगूक प्रयत्न करता श्रीराम राम भद्राश्च रामचन्द्राश्च शाश्वतः राजीवलोचन श्रीमान् राजेन्द्रो रघुपुङ्गवः जानकी वल्लभो जयद्रो जितामित्रो जनार्दनः विश्वामित्र प्रियो दानात् शत्रुजित्रो तापना वाली प्रमतनो वाग्मी सत्यवाक् सत्यविक्रमः सत्यव्रतो व्रतधारा सदा हनुमदाश्रितः कौसकेय स्वरद्वर्षी विराधवध पंडितः विभीषण परित्राता हरतो दण्डकाण्डना सप्तताल प्रभेताश्च दशग्रीव शिरोहर जामदज्ञ महादर्प दलनास्तकानका वेदान्तनस्तारो वेदात्मा भवरोगस्य भेषजम् दूषण त्रिशोरो हन्त त्रिमूर्ति त्रिगुणात्मकः त्रिविक्रम त्रिलोकात्मा पुण्यचरित्र कीर्तनः त्रिलोकरक्षा कोदन्वी दण्डकारण्य पावनः अहल्या शापशमन पित्र भक्तो वरप्रदः जितेन्द्रियो जित क्रोधो जितामित्रो जगद्गुरु वृक्षवन रस घटी चित्रकूट समाश्रयः जयन्त त्राणवरधा सुमित्रा पुत्र सेविताः सर्वदेवादिदेवश्च मृतवनराजीवन माया मारीच हन्ता च महादेवो महाभुजः सर्वदेवस्तुतः सौम्यो ब्रह्मण्यो मुनिस्तुतः महायोगी महाधारा सुग्रीवेप्सितराजगा
सर्वपुण्यधिकफला स्मृत सर्वघनाशना आदिदेवो महादेवो महापुरुष एव च पुण्योदयोदया सारा पुराणा पुरुषोत्तमा स्मितवक्त्रो मितभाषी पूर्वभाषी च राघव अनंत गुणगंभीरो धीरोदात्तमपुणोत्तमा मायमानुष चारित्रो महादेवाधिपूजितः सेतु क्रचिद्वारीश सर्वतीर्थमयो हरि क्षमांग क्षामांग सुंदर शूर पीतवास धनुर्धर सर्वयज्ञाधिपो यज्वा जरामरणवर्जितः विभीषण प्रतिष्ठाता सर्वगुणावर्जितः परमात्मा परं ब्रह्म सच्चिदानंद विग्रह परं ज्योति परिधामा परकाशा परात्परः परेशा परागा परः सर्वदेवात्मका परः परेशा परागा परः सर्वदेवात्मका परः श्रीराम राम भद्रास्य रामचन्द्राश्च शाश्वतः हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा माताजी भारी चंद कोण सांगितलं तुम्ही एक ट्यून घालणं हडस पद जाल्यार बरें चंद कोण सांगितलं तुम्ही आणि ट्यून वारे भारी लायक आशिल्ली माताजी तुम्ही एवरी टाइम येऊन सेव दिताची जी आमगेल्या टिमाची तुम्ही आणि धन्यवाद माताजी अशी मुखार सुनवार तत्वळी येऊन आमकां सेव दिवका तुम्ही भगवत पूर्ण कोंकणी टीम तर्फे तुमकां धन्यवाद सांगता हरे कृष्ण माताजी प्रणाम